पुण्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीनंतर आता जनजीवन पूर्वपदावर येत आहे. दरम्यान पुण्यातील पूरग्रस्तांच्या मदत कार्याबद्दल मुख्य निवडणूक अधिकारी यांनी परवानगी दिली आणि त्याचमुळे मदत कार्य वेगानं करता आलं अशी माहिती देत शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी निवडणूक आयोगाचे आभार मानले. गोऱ्हे यावेळी नेमकं काय म्हणाल्यात आपण पाहूयात. आणि ग्रामीण भागामध्ये पूर परिस्थितीने फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक बाधित झालेले आहेत. अनेक ठिकाणी चिखल आणि त्याचा संपूर्णपणे पडलेला रेंदा याच्यामुळे आजार पसरण्याची शक्यता आहे आणि म्हणून मी आमदार एकनाथ शिंदे यांना या संदर्भामध्ये आणि आरोग्य विभागाला ताबडतोब आरोग्य शिबिरं सुरू करावीत, जिल्हा परिषद त्याचबरोबर जिल्ह्याची आरोग्य सेवा यांनी त्यांच्या हॉस्पिटल्समध्येही सेवा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारनी सूचना केलेल्या आहेत. याखेरीज मोठा प्रश्न होता की निवडणूक आयोग आचारसंहितेमुळे याला काही अडचण तयार होईल का. तर एका बाजूला निवडणूक आयोगाचा जर का आपण काय करावे आणि काय करू नये या आदर्श आचारसंहितेचा रेफरन्स पाहिला तर भारत निवडणूक आयोगाचे पत्र क्रमांक 464/INST/2007-PLN-1-7/1-2007 जे पत्र आहे त्याच्या संदर्भामध्ये मुख्य निवडणूक अधिकारी माननीय श्री बलदेव सिंग यांच्याशी सुद्धा मी बोललेली आहे आणि त्यांना मी विनंती केली की या संदर्भामध्ये मी त्यांना पत्र दिलेलं आहे की याच्यात कुठली अडचण आम्ही सुद्धा जी मदत सेवा करतोय त्याच्यात येऊ नये या दृष्टिकोनातून विनंती केली. त्यावर त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी मदत कार्य आणि पुनर्वसन जसं आदर्श आचारसंहितेत इथे 5-7 म्हटलेलं आहे त्या पद्धतीने ही सेवा चालूच ठेवाव्यात, त्याच्यात कुठलंही खंडन येणार नाही अशा प्रकारची त्यांनी आम्हाला स्पष्टीकरण आम्ही मागितल्यावरती दिलेलं आहे.